हॅलो फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत। तर फ्रेंड्स, थंडीचे दिवस सुरू व्हायला लागले की मार्केटमध्ये आपल्याला खूप साऱ्या पालेभाज्या दिसतात आणि त्यातलीच एक पालेभाजी म्हणजे राजगिऱ्याची भाजी। राजगिऱ्याच्या भाजीला आपण खूप आरोग्यदायी भाजी असे म्हणून ओळखतो। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम झटपट अशी बनणारी राजगिऱ्याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे। तर आता इथे मी एक जुडी राजगिऱ्याची भाजी घेतलेली आहे। या भाजीला आता नीट करून घ्यायचं आहे। याचे जर देठ कोवळे असतील तर आपल्याला देठासहित भाजी घ्यायची आहे। तर इथे भाजीचे देठ कोवळे असल्यामुळे मी याला देठासहित घेतलेला आहे। जेव्हा आपण मार्केटमधून हिरव्या पालेभाज्या आणतो तर तेव्हा आपल्याला त्याला खूप काळजीपूर्वक नीट करायचं आहे, कारण की हिरव्या पालेभाज्यांवरती कधी मवा किंवा बारीक आळे देखील असू शकतात। तर इथे आता भाजीला नीट करून आपल्याला एका लाईनमध्ये व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला चिरण्यासाठी सोपे जाईल। तर या भाजीला बारीक चिरून घ्यायचं आहे। तर आता इथे मी भाजीला एकदम बारीक असं चिरून घेतलेलं आहे। त्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी घालून याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। पालेभाज्यांमध्ये मातीचे प्रमाण खूप असते। तर आता इथे धुवून घेतल्यानंतर आपल्याला त्याला चाळणीवरती अशा प्रकारे ठेवून त्यामधील पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे। या पालेभाज्याला आपण पाणी न घालता करतो, तर त्यासाठी यामधील पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे। जरा देखील पाणी राहिले तर या पूर्ण भाजीची चव जाते। तर आता इथे पूर्ण पाणी निथळलेलं आहे। तर आता इथे मी तवा गरम करून त्यावरती ही भाजी घालून घेणार आहे आणि फक्त 1 ते 2 मिनिटांपर्यंतच आपण या भाजीला तव्यावरती भाजून घ्यायचं आहे। इथे मी भाजत असताना तेलाचा वापर देखील केलेला नाही, तर मी फक्त अशाच प्रकारे इथे भाजीला 1 ते 2 मिनिटे भाजून घेणार आहे। फ्रेंड्स, मी जेव्हा पण राजगिऱ्याची भाजी बनवते तर ती अशा पद्धतीने आधी भाजून घेऊन मगच बनवते। तुम्हाला जर डायरेक्ट फोडणी मारायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीने देखील बनवू शकता, परंतु कधी माझा असा अनुभव आहे की ही भाजी खूप जणांना पचन होत नाही, तर भाजून घेतल्यामुळे ती भाजी तुम्हाला पोटाला देखील व्यवस्थितपणे पचन होणार आहे। त्यानंतर या भाजीला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे कढई गरम करून त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे। त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घालते आहे। तुम्हाला इथे मोहरी वापरायची असेल तर वापरू शकता। जिरे तडतडल्यानंतर इथे मी हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घेतलेलं आहे। तुम्हाला जर इथे हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखट वापरायचं असेल तर वापरू शकता, परंतु शक्यतो ज्या पालेभाज्या असतात तर त्या पालेभाज्या हिरवी मिरची घातल्यानंतरच खूप टेस्टी बनतात। तर इथे आता हिरवी मिरचीला तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेलं आहे आणि आता त्यानंतर इथे यामध्ये मी आपण जी भाजून घेतलेली राजगिऱ्याची भाजी आहे ती घालणार आहे। तर फ्रेंड्स, तुम्हाला जर ही भाजी नवरात्रीमध्ये उपवासासाठी बनवायची असेल तर तुम्ही इथे लसूण स्किप करू शकता। फक्त हिरवी मिरची आणि जिऱ्याची फोडणी देऊन तुम्ही ही भाजी बनवू शकता। तर आता इथे भाजीला थोडा वेळ परतून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे। ही जी राजगिऱ्याची भाजी असते त्यामध्ये खूप सारे प्रथिने, जीवनसत्व आणि खनिजे असतात। त्याचबरोबर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, जे की आपले वजन कमी करते आणि रक्तामधील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते। तर आता इथे सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये जाडसर वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे। इथे जाडसरच शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे, बारीक शेंगदाण्याचं कूट वापरायचं नाही। तर आता इथे शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजीला परतून घेतलेलं आहे आणि आता यावरती आपल्याला झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटानंतर आपली जी भाजी आहे ते सर्विंगसाठी रेडी असणार आहे। तर फ्रेंड्स, इथे अशा प्रकारे आपली एकदम आरोग्यदायी आणि झटपट बनणारी अशी राजगिऱ्याची भाजी रेडी झालेली आहे। ही जी राजगिऱ्याची भाजी आहे ते तुम्ही गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता। खूप टेस्टी लागते। तर फ्रेंड्स, अशा प्रकारची एकदम आरोग्यदायी आणि झटपट तयार होणारी राजगिऱ्याची भाजी तुम्हीही नक्की ट्राय करून पहा। तुम्हालाही ती खायला खूप आवडणार आहे। त्याचबरोबर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला देखील विसरू नका। चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।